अरे थोवार काला दिसतोय तो. कुठून जायचं आहे रे? खाली इथून. ओ माय गॉड, कुठून जायचं आहे? त्या गावातून जायचं आहे निगडीच्या. ओ माय, म्हणजे त्या मैदानापासून. जाताव काही तरी सांगा आम्हाला. अरे हजनात जाता. मला पाटणी नाही बोलवली का तुम्ही? मला खेकडी नाही देणार. हो पिशवीदार आहे, मला आणली हो काय त्या महिनावानी. बघतो तुम्हाला पक्ष्यांचा आवाज. आंबू पण नाही झाले यंदा. आता सुरुवात केली असती, बरंच नाही पहिले केलं नसती. मार दगड. नमस्कार मित्रांनो, आमच्या युट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोटल तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला टायटलवरून समजलेच असेल की आज आम्ही कुठे जातो. तर मित्रांनो, आज आम्ही जातलो आमच्या इकडे सावित्री नदी आहे ना रे. हां, मग सावित्री नदी आहे आमच्या इकडे, म्हणजे तिची खाडी आहे. त्या तिकडे आम्ही खदनात म्हणजे खेकडी पकडायला जातोय. हा आहे आमचा खेकडी पकडणारा मेन माणूस. त्याच्याबरोबर आम्ही दोघं जण आलो. तुझा नाव तू पहिला पकडतोस ना, आम्ही बाबा ठेली धरायला आलो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काय भेटतील ते भेटतील. आता पकडणारा माणूस हा आहे, आम्ही बाबा नाही पकडत आहो, पण एवढी नाही. काय अनुभवी हाच आहे नाही रे, मेन अनुभवी म्हातारा झालाय तो आता सध्या तरी पोरांमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थोडी जरा इथे थांबवतो आम्ही, आता पूर्ण पोचू तेव्हा सुरुवात करीन परत दाखवायला तुम्हाला. तसं तुम्ही नजारा पाहून घ्या इकडचा. लोखंडाचा ब्रिज वरून जातात का नाही रे कोणत्या? परत कुठे काय शोधताय? चप्पलचं आधी ठेवू. ठेव चप्पल. नाही बा, मी चप्पल काढतोय इथं लपवायचे. खोदकाम चालू झालंय. पहिलाच किरो बघताय हाय काय, अजून पोचलो नाही आत. मी तसं सुरुवात केला. तर मित्रांनो, खदन आहे तर तिकडून चालू होतं, इथून थोडासा आहे म्हणजे पहिला स्टार्टिंग. खदनात अजून आतमध्ये गेलो नाही मी. परसाने आमच्या इथं सुरुवात केला खड्डा खणायला. कुठं आहे आणि इकडे दाखवायला. आज काय मी पकडणार नाही आहे. घेऊन जाणार आहे ऐको इकडे दाखव रे. एवढा मोठा पकडलं मला वाटतं घेऊन जाणार आहे. कुठे गेला तू? गेला कुठं? त्याचा 2 किलो वजन होता वाटतं. हा चला कुठे हाय काय रे? मित्रांनो, एक खिरवा लागलाय वाटतं खेकडा. तर बघता पकडत आहे काय. आला का हातात आला? इथं खोद नाही, इथं खोद. याच्या बाजूला खोद. ए भरत, बरं त्याला की आबा या काढांवर. अरे भरत इकडं. अरे भरत ह्या इकडे बघ. ह्याचा ह्या बघ. चावला काय रे? तू हलवू नको आधी, थांब. तर ह्याला डसला आहे. अरे थांब ना भरत. भरतला लय खुजली आहे. पण काय आम्हाला पण झूम करायला दाखवायला भेटणार.
छोटासाच आहे भेटला. धू त्याला धू. नॉट अ प्रॉब्लेम. दाखव खाली कॅमेऱ्यात दाखव. कोणता किरवा आहे रे? किरवाय करण्यातला आहे. कोणता नाव काय त्याचा? मला काय माहित. बबलू डबलू काय असेल ना नाव. अरे ते टाकायचं कशात पिशवीत? पिशवीत. मित्रांनो अजून एक भेटलाय बाजूला हाय दुसरा. मित्रांनो त्यानं पण एक पकडलेला आहे. धू धू धू. बरंच ना हाताला लागला की सुट्ट्यानं जरा मुश्किल आहे. चावला मला. चावा रक्त आला. तो कुठे टाकला किरवा? दाखव इकडे जरा. ते दाखव. बरंच जीवा एवढा भेटला. काय कर. हे पिशवी खाली कर. मित्रांनो अजून एक तिसरा पण भेटलाय. मध्ये खोदकाम चालू करत आहे फरसाण. दुसरा जरा आतमध्ये आहे. दोघांना पण पहिलं काय बोलतात ते ढोस दिले ना चांगला हातावर. दुसरा एक हा इथं एक पुरी भेटली टाकली आतमध्ये. ती दाखवायला भेटली ना तुम्हाला. सर हा काय करताय? तो भेटला की सांग रे. हा कुठे गेलाय तो बघू दे. मित्रांनो जरा व्हिडिओ आमची मोठी होईल. ए जिथं भेटेल तिथंच हात घाल. नाही तिथंच घालू नको. मित्रांनो एवढा खोदकाम करून लागलाय शेवटीला. बघू वेट करता निघताय का बघता खाली हातून हातात. परत ये इकडं. हाय भेटलाय. चौथा भेटलाय. चौथा म्हणजे तिसरा खारा किरव्यातला तिसरा. तर मित्रांनो 3 खारी किरवी म्हणजे आता तिसरा भेटेल आणि एक पुरी भेटले. पुरी नंतर तुम्हाला दाखवता दुसरी परत भेटली की. मित्रांनो चौथा मला वाटतं येईल आता. तिसरा म्हणजे खारा किरवा. माझ्या पुढ्यात फेकू नको. धुदा त्याला. आयला मस्त. मित्रांनो अशी धुवून घ्यावी लागते आम्हाला. तुटला नाही आहे दोन्ही पण. आंगड आहेत. आंगडी तुटली आहे. बस झाली. दाखव जरा इकडे. मित्रांनो बघा इकडे असते चावायचं. बस जाम पकडून ठेवतो. बघा आमचा वेपरला पकडून ठेवला. किट्ट्या पकडतेस वेपरला. थैली में डालो भाई. मित्रांनो तिसरा भेटला. हा जरा मोठा आहे. ह्याच्यापेक्षा पण मोठी असतात. वर्षा पुढे गेला ना आम्ही पण पुढे जातो. मित्रांनो अशी साईडून म्हणजे बिल असतात. त्यामध्ये खेकडी असतात. ती हात घालून काढावी लागतात. आणि नाही निघत नसला तर मग बिलाला काठीने खणायची म्हणजे माती काढायची. आता मग निघतात ती बाहेर. निघतात म्हणजे काढावी लागतात. अशी निघत नाही ती. तर मित्रांनो हा माझा मित्र आहे. मुंबईचा आला तो. मी बोलवलं मागतो. काय रे नाव तुझा? परत मोरे काय? त्याने एकच पकडला आणि त्याने 3 पकडला. एक पुरी पकडला आणि पुरी तुम्हाला दाखवली नाही. तो काठीन खणता आहे. आतने काट्या बिट्या घालून पाहू शकता तुम्ही. नाही काय फरसा. मित्रांनो आता काय भरती आलेली नाही अजून. भरती आली की इकडे पाणी भरपूर असतो. तर हा आहे निगडीचं गाव. निगडी मोडला सुटून. इथूनच लागलाय पूर्ण.
इसर भोल्या तर पाय पण चिखलान पूर्ण भरलेत माझे तर एवढेच. दोघांचं तुम्ही पाहू शकता पूर्ण चिखलान माखलेत दोघं पण. तो तिकडे गेला लगेच पोचला पण. मित्रांनो ती तिकडे होडी गेली. कोणतरी आलेले किरवी पकडा इथूनच गेले बाजूने आमच्या. आपल्या अगोदर चालला असतील ना रे ते काय. हा तेच जरा पाय पण सरतात त्याच्यावर पाय पण सरतो लगेच. त्याच्यामुळे जरा आस्ती चालावं लागतं मला पण. तुला नाही भेटणार चल ये इकडे. नीट चाल. मित्रांनो पाहू शकता जंगल ह्या साईडला. मित्रांनो आम्ही चप्पल विप्पल सर्व तिकडे ठेवून आलो. फरसाण पण आणलेला तो पण तिकडे ठेवला. आता इकडून जरा पुढं पिशवी लय भरले आहे. 3च भेटले 4च भेटले. तर अजून एका दोघांना आणायला पाहिजे होती. काय आज आणली नाही आम्ही. लय पाय आतमध्ये जायला लागलं. मोबाईल आहे तुझा ना खिशात. भिजणार नाही पाणी जाईल. वर घेतली त्याला. अर्थांचा बहुतेक लागला इथं. नाही दोन्ही बिलात हात घातले लागते. हो 2 बिल आहेत मित्रांनो. एका बिलातून हात घातला की दुसऱ्या साईडला कधी कधी येतो बाहेर. तर मग मधीत थांबला तर दोन्ही हाता साईडून हात घालावा लागतो. ते बघूया आहे काय. बरं तू पुढं कुठं जातस लगेच. त्या साईडच्या मध्ये जाऊया काय तिकडं. हो पोहायला काय पोहायचा पोल असतो. तेच तर सर्वच आहे आपल्याकडे. आम्ही 4-5 जणांना अजून आणली पाहिजे. ते वाटणीच नसती आली. चल मित्रांनो ह्याला एक पुरी भेटली आहे. पुरीच आहे ना काय कांगला. रे धुवू शापीला कशी बी धुते. चावला देतो अशी. थांब चल दुसरा पण दाखव इकडे तर दाखव. मित्रांनो अशी असतं पुरी. दाखव पूर्ण नाव पुरी. आता आम्ही काय करणार. कुठे भेटली तू पाठी होतास ना. आहे का परशा पुढं. टाक पठाण जरा ही आहे म्हणजे मेंगारली सारखी आहे. मित्रांनो तिला टाकून दिली पुरीला. आदमेली झालेली बोल. फक्त भरतच इथं थांबलाय. मित्रांनो फरसाण आमचा गेला आतमध्ये.
पूर्ण मला काय तिकडे जाता येणार नाही आतमध्ये एकदम झाली की जालकांडीत जाता आला असतं पण मी ते व्हिडिओ पण काढतोय त्याच्यामुळे मला काय जाता येणार नाही आतमध्ये आणि मी इथंच थांबलोय आणि हा बरं तिथं शोधतोय कुठं भेटला एखादा दोन तर आता बघतो इथं वेट करतो तो आतमध्ये गेलाय एक तरी पकड भरत मित्रांनो हा बघा या साईडून पाहू शकता तुम्ही आतमध्ये पाय तर भरपूर आतमध्ये जातात चालाय भेटत नाही त्याच्यामुळे त्याला व्हिडिओ काढायला प्रॉब्लेम होतो त्याच्यामुळे अजून दोघं जण तर पाहिजेच होते सोबत मित्रांनो अशी झाडं असतात आणि हे असे ते रुपतात पायाला यातनं बरोबर चालायला लागतो इथं ना पाहू शकता एक पक्षी होतो कोणता तरी टोक टोक आहेत ते ना त्यामुळे ते रुपतात पाहू शकता तुम्ही नीट नाही झालं तर पडलो बिडलो तर समजायचं आपल्याला पायाला बेला इजा होणार त्याच्यात टोक टोक तर मी ते वेट करतो तसं ते दोघं जाऊन येतील आतमध्ये हे इकडूनच आहे शिवणार रे चालेल इथं बसतो मग मी हा इकडं आला पण काय भेटला रे आतमध्ये पण काय भेटला नाही अजून पुढे गेलो ना आम्ही इकडे पुढे पण माणसं होती जाळीमध्ये आहे आतमध्ये या इकडे हा इकडे आला पाणी आहे तिथल्या पण बिलांमध्ये यातून चालायला भेटत नाही त्याच्यामुळे जरा आम्हाला तिकडे पण जायला भेटत नाही मित्रांनो ज्यावेळी पाऊस येतो त्यावेळी सर्व घाण बिन याच्यामध्ये येते खदनामध्ये पाहू शकता तुम्ही बॉटल्या बिटल्या आलेल्या आहेत भरपूर घाण येते आणि ती घाण सर्व ह्या साईडला फेकलेली असते सर्व काचा बिचा पण असतात बाटल्या बिटल्यांच्या फोडलेल्या ज्या आपण टाकतो म्हणजे आपल्या गावाजवळच्या होलाला त्या सर्व होलाचं पाणी पण ह्या साईडला येतं आमच्या इकडून पण त्याच्यामुळे इकडे भरपूर काचा बिचा सर्व असतात काच अजून आम्हाला रुपली नाही आणि पाहू शकता तुम्ही इथून वाहून चाललंय बॉटल त्यावेळी पावसाला हा मित्रांनो पुढं वाटतं भेटलाय वाटतं तर मला बोलवतोय मी पण आता फळ पांडला असतो मला पण हळूहळू जावे लागेल त्या साईडला तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ जास्त काय आम्ही सर्व किरवी पकडू ती दाखवणार नाही कारण का पूर्ण दाखवायला भेटणार नाही मला पण थोडी थोडी दाखवतोय तरी पण तुम्हाला हाय शाबधू शाबधू चावला केला गेलात मध्ये जा तिथे जा का मित्रांनो इथून जातो मी पाहू शकता इथं जायला पण भेटत नाही कुठं आहे रे काढ काढ चावलं रडत जरा का शिव्या आता त्याला म्हण पाण्यात ढेंगा बघ त्याची पकड टाक पिशवीत पाण्यात लावत आंघोळ घालायचे काय त्याला पिशवी खोल मी डायरेक्ट टाकला असता नको दे उतरून
अजून आहे जोडी नाही काय आपण जोडी एक पण बिलात भेटली नाही ना इथं आण जरा रे समोर तुम्ही पाहू शकता मी जर का ह्याच्यात बोट घातला ना तर समजायचा माझा गेम वाजवला नाही मी न परत मला थैली कशी खोलू मला मग तू पहिलाच खोलत होता ना तेव्हाच खोलायची सांगितलं खोल पास खाली पाडू नको त्याला आपल्या काल्या किरव्यासारखा होलाच्या ऍक्टिव्ह नसतो एवढा पळत नाही चावला की मस्त चावला की सोडत नाही फक्त अजून तिथं पुढं बघ पुढं असती असती मला पण शिरावं लागेल एवढा मी आतमध्ये आलो आता तिथं होलपांडलो असतो मी पण वाचला चिखलान पूर्ण कपडे भरलं तरी पण अजून एवढं नाही कोणतरी येऊन गेलाय कोणतरी मित्रांनो आमच्या अगोदर पण येऊन गेलाय या साईडून कारण का आम्ही आमच्या गावापासून येतो भरपूर टाइम लागला 20-25 मिनिटं तर लागतातच खाली यायला निगडीला त्याच्या अगोदर सकाळी कोण येऊन गेला तर आम्हाला माहित नाही त्यांच्या गावात येऊन गेला असेल कोणतरी येतातच पाठी जाऊया आता इकडं कुठं आहे नंतर तिकडून जाऊ खाली पुढे बोलतो पुढे जाऊ इकडं कुठे भेटते आता सुकवता आहे तिकडून या शेवट तिकडून चालेल ओके पाहू शकता तुम्ही दोघं जण पुढे गेली आणि मला इथे बसवून ठेवलेली आहे कारण का जाता येणार नाही त्यातून भरपूर पाय आतमध्ये जातात कारण का हातात स्टँड पकडतात पुढे जाता येत नाही त्यामुळे पुढे जाऊ शकत नाही तिथं इथेच बसले पाय पाहू शकतो तुम्ही माझं काय एवढे पण आतमध्ये जातात गेलो नाही पुढे भेटली की यार घेऊन ताशी तिकडूनच मला ठेवून इथं बसवून मित्रांनो पाहू शकता झाडी झाडीतून आज ह्याच्यापेक्षा पुढं गच्च आहे एकदम म्हणजे जाली त्यातून वाकून जावं लागतं आणि आणखीन चिखल पायात मध्ये जातात काला काला या साईडला तिथं जरा मित्रांनो भरती आली की खाली जी घाण गेलेली असते ती परत रिवर्स येते पाहू शकता आणि अशी टाकलेली घाण तर वरतून येतेच पावसाळ्यात वाहून सर्व ह्याच्यात झाड बसले मस्त पैकी मित्रांनो मी हात घातला असता बिलामध्ये पण जरा इथे फापसले या हाताला आणि या हाताला इथं अंगठ्याला लागले त्याच्यामुळे मी काय आधी घालणार नाही आता दोघंच काय करतील ते करतील कारण का एवढा हात हातमध्ये जातो ह्याच्यापेक्षा जास्त कोपराच्या पुढं भेटले की सांगा रे
मित्रांनो आतमधून जाऊन आलो आता आम्ही पूर्ण दारीतून आतमध्ये फिरून. थोडीशी भेटली पुढे गेलेलं तर पाणी भरपूर होता सकाळी, पूर्ण गेला खाली. त्या साईडला पूर्ण पाणीच होता, तिथपर्यंत भरलेला, पूर्ण खाली झाला. पाहू शकते या साईडला जाली पाटीकडे. बिल खोदता आता भेटला तर भेटला. कसला पाय बघ घातले जातात आतमध्ये. नसेल नाही, पाणी लागलं. पाणी लागलाय मग बघ. तर मित्रांनो इथून एक बिल आहे, यात हात घाल रे परत परत. इथपर्यंत सकाळी पाणी लागलेला, गेला पूर्ण खाली. त्या साईडून आम्ही आलो वरतून पूर्ण असं या साईडला गेलेला आम्ही सर्व तिघजण, म्हणजे इकडून इथं आतमध्ये, इकडून जाऊन इकडे आलो. रात्र येऊया काठी टाकून मला बरोबर अंदाज सांगतो. ह्याच्यातून इथून टाकाय सांगतोस का? इथून तिथून टाक. हा काठी राहिली. खाली थोडासा राहिले, खाली जास्त होता. नाही
एवढा वजा हातात घेऊन कंटाळा येईल नाही असा. तर मित्रांनो एवढे बाहेर आलो, इकडे परत आतमध्ये गेलेलो चालीतून, आणि आता एक भेटला आहे आतमध्ये, हाय बोलतोय बिलामध्ये. आणि इथं तर मी पूर्ण आतमध्ये गेला. अरे बाबा पेंढरा आहे माझ्या खिशात, साड्या. का तुम्हीच बोललो. थांब जरा. अरे वसाड्यानो असा कसा, पाय पण नाही ठेव सर ठिकाण्यावरात पाय. बस आव का याला किरवा चावला की लगेच बोल, अरे व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद कर. जोरात चावला. काय झालं? वाव मोठा गिरवा आहे. दूध घाल हात. हिरवा आहे तिथं. थांब जरा. पण नाही याला धरला नाही. मोठा आहे का बारका आहे काय माहित. ते शिव्या. बॅन कर त्याची बाहेर पण बॅन कर. किरवा पण इकडे बाहेर. खेच खेच काय खेच. अजून तुझी तुझे हात काढ. अरे थांब, हात सोडत पण नाही. आता काय तुझे काढायचंच लागायचा. संपला. टाक त्यावरती हात टाक. बिल तोड बाजून, नाही तर वरच्या बाजून तोड बिल वरदा बघ. तू खेचू नको, ढिल्ला सोड. पागल का खेचत गेलास ना, आणखी जाम पकडत झालत. तिथं वर बघ माझा हे ठेवलाय पेन ड्राय. दिसत ना कवर बघ, हाय तो. राहू दे तिथं. थांब तू भेट बाहेर. थांब तू घरात जाव. याला काय आता सोडत नाही वाटतंय. आम्हा फसान दोन्ही वांगड्याला पकडलं. सोडला. कधी सोडला हवा शाप फाडला. अति काही संकटात नाही. आयत्या बिलात नागोबा आहे. घालात टाक वरना काढ, वरना काढ. साल्टा सोडला त्याने. आबा साल्टा बा फाडिंग फाडिंग. तयारीतच असेल ना परच्या. रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे याला काढायला. या 2 बिलांमध्ये 3 बिल आहे. एक साथ त्याच्यात काहीच नाही भेटला. वरून तोडा तोडी. मी वर तोडू का? चला मित्रांनो याला काढलेली आहे. दाखव इकडे, दाखव इकडे, दाखव समोर. इकडा निघला हराम इसाला. इकडा आमच्या भरतदादाला चावला. बारका नाही आहे, मोठा आहे चाल्या. आमचा मलगत तरी पण मोठा आहे त्या मनाने. तर मित्रांनो खाली तिथे एक भेटला. आता इथे एक आहे समोरच आहे. आल्या आल्या दिसला.
आता ह्याला चावून घेऊ नको. चावणार आहे पण तयारीत आहे तो. पकडायसारखा नाही. तयारीत आहे तो. वस्तू इकडून तोड ना. हा पूर्ण तोड. हा तोडून टाकतो पूर्ण. असं त्यात बिलात ना हात घालू नको. दोन्ही हात घाल. एकाला डसला तरी दुसऱ्याने घे. अरे पागल ही काठी घे ना वरची. नाही एक पागल नुसते दिसला की वतरांग भरता अंगाला. डायरेक्ट हात घालून तो तयारीच आहे. JCBच्या हात घालाय पण नाही. असं तयारी ठेवला ना आंगड असं बाहेर करून. त्याला मारून नको म्हणजे झाला. दे मी फोडून देतो आता. हात घालूच नको. तेच तर बोल. एवढा नक्की सांगते तयारीत आहे तरी ऐकत नाही तू भरत रे. मग चावला की ह्या ओरडत असते पोरींगच. माते गेले. माझ्या पण तोंडात गेली माती तिकडे सगळी. नुसता मिठासारखा खारट खारट. आता पकडला असता. हवा एक इथं आंगडा एक तिथं आंगडा. नाही तर फसशील बघ. फसला आता फसला. दीपा बघ आधी इकडे हे थांब. दे मी काढतो. दे हिना चावून घेईल. ये बाबा ये. या बघा JCB दिसतंय का नाही. ये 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 अलगद काढ बाबा ये. ये ते सोड सोड. त्याला पकड तू. ते जाऊ दे. अंगडा तुटलाय तो. सोड. अंगडा तुटलाय. पप्पी घे अंगड्याची. इथं दे. एक फोटो काढ ना तिथे. फोटो पाहिजे. चावला की काढतो दाम. हाय काढ तिथे एक फोटो. तिथे एक फोटो काढ ना. चावला तर मला. डोला मारतोय. हे बघ डोला मारतोय. आयटम पाला तिथे दुसऱ्या बिलाशी हा भेटला. तर मित्रांनो आता आम्ही व्हिडिओ इथेच थांबवतो. आता बस झाला. आम्हाला पण कंटाळा आला. फिरून आतमध्ये लय थकलो. चिखला विकला चालायला पण. आता व्हिडिओ जरा इथं थांबवतो. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. जे नवीन असेल त्यांनी नाही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. तसेच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू अशाच एका. तोपर्यंत टाटा बाय बाय. खायला या. फरसाण आणलेलं ठेव. त्याला टाका तुम्ही. टाटा बाय बाय.